भाजतोय म्हणजे एकत्र व्यवस्थित भाजायचा असतो तो, एक काळा एक गोरा नाही करायचा. तर रेसिपीला बघा इकडे चांगल्या प्रकारे बॉईल आलेली आहे. गुडघ्याच्या गुडघ्याच्या गोळ्या, बीपीची गोळी आहे, भरपूर काय काय आहे. मग त्यामुळे कसं त्यामुळे मी कशी अगदी मरून पडल्यासारखी असते. वा वा वा, तुला माहितीये आठवतंय का? हा आठवला. बोलू पण नको. नाशिक मधल्या ताईंनी आपल्याला हे असं मला सूप दिलं होतं. ते मुरादाबादी पुलाव बिर्याणी तुम्ही नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली. तर इथे बघा आपल्याला आता मिरचीची पेस्ट बनवून घ्यायची. तर सर्वात आधी त्याचा डेटवरची काढायची आणि आपण सर्व मिरची आता कमीत कमी आपण 5-6 मिरची घेणार आहे. त्यामध्ये बघा मी ही मिरचीसुद्धा घेतो जी कमी तिखट आहे, मीडियम तिखट असते आणि ही आपली जास्त तिखट असते. ते दोन्ही मिरचीचं मी कॉम्बिनेशन घेतो आहे बघा. बघा अजून पण ही आपली चांगली पेस्ट नाही झाली. अजून पण आपल्याला थोडंफार म्हणजे चालू बंद अशी करायची आपल्याला. अजून थिक पेस्ट झालेली नाही याची. बघा या रेसिपीसाठी आपल्याला खडे मसाले पण लागणार आहे आणि त्यासोबतच ही आपली बडीशेप आहे ना त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची. तर इथे बघा आपल्या अर्धा किलो चिकनला मॅरिनेट करण्यासाठी जेवढं काही साहित्य आपण इकडे सर्व जमा केलेलं आहे. आता आपण घेऊया चिकन मॅरिनेशन करायला. त्यासाठी आपल्याला 1 लिंबूसुद्धा लागणार आहे. तर बघा हे आपलं अर्धा किलो चिकन आहे जे आपण चांगल्या प्रकारे 3 पाण्याने चांगलं धुतलेलं आहे आणि त्याच्यावरचं जे फॅट लेअर असतं ते सुद्धा आपण व्यवस्थित साफ केलं आणि काढलेलं आहे ते टोटल सो. तर सुरुवातीलाच मी इथे बघा आपण मीठ घेतलेलं आहे. ते मीठ व्यवस्थित टाकतो, जेवढं लागणार आहे तेवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर इथे आपण घेतो आहे आला लसणाची पेस्ट. हे पण आपण 1 चमचा घेणार आहे बघा. घेतली आपलं आला लसणाची पेस्ट, जेवढी आहे तेवढी आपण टाकून देऊया. इथे आपल्याला लागणार आहे ही मिरची दिसते ठेचा केलेला, आपण मिरचीची पेस्ट म्हणू शकतो, ती आपण 1 चमचा इकडे टाकतो आहे. कारण ह्या रेसिपीमध्ये आपण कोणत्याही प्रकारची लाल मिरची वापरणार नाही, सर्व काय आपण हिरव्या मिरचीवरच करणार आहे. आपल्या धना पावडर आहे आणि इथे आपले हे सर्व खडे मसाले ज्यामध्ये आपण हिरवी वेलची आणि लवंग घेतली आहे आणि काली मिरी आपण घेतलेली आहे थोडीफार, ती आपण टाकलेली आहे. त्यानंतर इकडे बडीशेप आहे, ते आपण बघा पावडर करून घेतलेली बडीशेपची पावडर. ती काय एवढी टाकणार नाही पण जेवढी लागते तेवढी टाकणार बघा. तुम्ही 1.5 चमचा 1 चमचा पकडा असं. त्यानंतर इकडे बघा आपण जायफळ घेतलं आहे, ते आपल्याला याच्यात किसून टाकायचं आहे. आणि ह्यात आपल्याला बघा 1 लिंबू घेतलं, ते पण आपल्याला एकदम व्यवस्थित टाकायचं आहे सर्व. ही जी बिर्याणी आहे ना, मला बिर्याणी नाही म्हणू शकत आपण, याला पुलाव म्हणायचं. मला तर भरपूर आवडते ही आणि बनवायला एकदम सोपी आहे आणि आपल्या घरगुती सर्व साहित्याने सर्व इझिली बनते. त्यासोबतच आपल्याला सर्व काही ह्याच्यातच टाकायचं आहे आणि याच आपण पुलावला 1 पॉट बिर्याणी 1 पॉट पुलाव पण म्हणू शकतो. इकडे आपण तमालपत्र टाकलेलं आहे आणि आपलं शेवटचं टाकणार आहे आपण इकडे दही मॅरिनेट करायला. हे आपण आता चांगल्या प्रकारे मॅरिनेट करून घेऊया. चिकनला सर्व लावून घेऊया आपण व्यवस्थित. इकडे बघा आपण चांगल्या प्रकारे त्याला आता इकडे मॅरिनेट करून घेऊया. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, एकदम सोपी रेसिपी आहे, काहीच करायला आपल्याला याच्यात जास्त लागत नाही. फक्त मॅरिनेट करून आपल्याला बघा हे आपल्याला अर्धा तास तरी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. म्हणजे जो चिकन ना चांगला त्याच्यामध्ये अजून नरम झाला पाहिजे आणि त्याची चव एकदम चांगली आली पाहिजे. या मॅरिनेशन मुरतो त्याच्यात मुरतो मध्ये एकदम. आणि बघा ह्याच्यामध्ये आपण
ही बिर्याणी जेव्हा मी बाहेर खाल्ली होती पहिल्यांदा तेव्हा मला असं म्हणजे बिर्याणी म्हणजे काय वाटतं एकदम तिखट असेल किंवा त्याचा मसाला असतो ना सर्व. दिल्लीची मुरादाबादी चिकन बिर्याणी. पण ही ऍक्च्युअली हे पुलाव आहे कारण बिर्याणी कशी असते माहितीये का, बिर्याणीला आपण लेअर लावतो. त्याला आपण लेअर नाही लावणार आहे ना, त्याला आपण डायरेक्ट एकाच कुकर मध्ये 1 पॉट राईस, आपण जे कॉन्सेप्ट असतं ना की एकाच कुकर मध्ये सर्वच मिक्स करून आपल्याला करायचं आहे. तिकडे बघा चांगल्या प्रकारे मॅरिनेट झालेली आहे ना, म्हणजे मॅरिनेट करायला ठेवूया आता अर्धा तास आणि त्यानंतर आता सर्व कांदे बिंदे सर्व कापून घेऊ. बघा मॅरिनेट करायला तर ठेवलंच आहे, त्यासोबतच जेवढे साहित्यासाठी भांडी लागली होती हे सर्व, आता हे सर्व पटकन त्या टायमात धुवून काढतो म्हणजे नंतरला सर्व पसारा पडत नाही. तर ही रेसिपी आज काजल खाऊ शकणार नाही. काजल फक्त तिथे बसून TV वरती आपला व्हिडिओ बघणार आहे. बघा हे लांब तांदूळ पण आणलेत, म्हणजे जे साईजमध्ये असे बिर्याणी पुलाव टाईप, पुलाव राईस आपण म्हणतो याला, ते मी आणलेत आता बाहेरूनच. तर आपण 2 वाटी तरी घेतलेच पाहिजे ह्याच्यासाठी. तर ही 1 वाटी आपली, आणि वाटी घेऊन आपल्याला चांगले ते धुवून पाण्यात भिजवत ठेवायचे अर्धा तास, म्हणजे मॅरिनेशनला ठेवले तसे तांदूळ पण आपल्याला ठेवायचे. हे घेतले 1. आणि हे टोटल जे मी आणले, जे तुम्हाला पिशवीत दिसतात आहे, ते टोटल मी 1 किलो आणलेत. म्हणजे तुम्ही असं म्हणा अर्धा किलो तरी आपण तांदूळ वापरलेत. बघा इथे आपण चांगले हे तांदूळ आहेत ना जरा धुवून घेऊया. त्याचं पाणी बघा कसं झालंय. ह्या रेसिपीसाठी बघा आपल्याला मोठे असतील तर असे 2-3 कांदे लागतील, आणि मीडियम असतील तर 3-4 असे कांदे लागणार आहेत आपल्याला. आज पाऊस आलेला आहे, आमच्या घरी पाऊस आलेला आहे. आमची दिलू बघा कुठे बसलेली आहे, आणि दिलूच्या गळ्यात बघा काय आहे. काय घातलंय दिलू? हे दिलू काय घातलंय? हे ते बॅग आहे ना, बॅग सोबत ते फ्री आलं होतं ते घातलेलं आहे. आणि आज तुम्हाला भरपूर वर्षांनी शुभांगी किर मॅडम रेसिपी बनवणार आहेत. अर्धा काम पप्पूनी केलेलं आहे. ते कसं माहितीये का बबी, तुला एक ट्रिक होती ती. ते तू मुन्नाभाई MBBS बघितलंयस का? मुन्नाभाई MBBS बघितलंय? मला लय आवडतं मुन्ना. हा ते वयस्कर काका बघ ऍडमिट झाले होते, पण त्यांना कॅरम खेळायला भरपूर आवडायचं. तर त्यांना बेडवरून उठवायचं होतं काहीतरी करून, तर ते कॅरम खेळायचे. बरोबर. मग कॅरमचा आवाज ऐकून ते कसे वयस्कर काका उठले. बरोबर. मम्मी काय रेसिपी बनवायला मागत नाही, आणि मला माहिती मम्मीची सवय काय आहे की मी रेसिपी बनवायला आलो की ढवलाढवली करायला येणार. मी तोच फॉर्म्युला वापरला इकडे की तू डोक्यात तू नाही बनवत नाही रेसिपी, तुम्हाला दाखवत, म्हणजे तिला मूड नाही येत होता, बोललो मीच बनवते रेसिपी, आणि ती येणार म्हणजे येणार बोललो. ती बोलते हा काय बनवतोय? मी बोललो पुलाव बनवते. कसला पुलाव बनवते? काय प्रकार आहे ते? मग हा मी आले थांब जरा तोंड धुतला, मग ड्रेस पण चेंज करून आली. तर अशा प्रकारे रेसिपीसाठी आम्ही बोलवून घेतलेला आहे. कांदे कापलेले आहेत, त्याचे डोळे झोमतात आहेत. हा मग मी तोंडबिंड धुवून आलो परत. तिकडे कांदे बघा भरपूर घेतलेले आहे. आणि आता मी खूप दिवसांनी रेसिपी करते ना, देवाला नमस्कार करते की अशी तुम्हाला चांगली बुद्धी दे रेसिपी करायला, आणि ताकद दे. आणि आमच्या पप्पांच्या पण पाया पडायचे. बरोबर 8 वाजलेले आहेत बघा. चला रेसिपीची सुरुवात करूया. बाईंच्या पण पाया पडूया, मोठे माणूस आहेत, बरेच वर्षांनी. बाई आशीर्वाद द्या. बाई बोला मी तुमच्या पाठीशी आहे. उघडे बाबा. बरोबर लाईट बंद केली आम्ही तिकडे. ठीक आहे, तर आजपासून आम्ही ट्राय करू तुम्हाला आठवड्याचे 3-4 रेसिपी. दररोज नाही दाखवू शकत, मम्मीला मी दमवणार नाही सुरुवातीला. स्लो अँड स्टडी गेलं पाहिजे. बरोबर. एक दिवस असा, एक वेळ अशी होती 3 वर्ष अगोदर की दिवसाला 3 रेसिपी मम्मी शूट करायची, म्हणजे मी शूट करत होती, ती बनवायची 3 रेसिपीज. भरपूर मोठी गोष्ट होतं. भरपूर रेसिपी करून भांडी बिंडी घासून तेवढे 3 रेसिपी तयार करून
साहित्य काढून हा, आणि आपल्या घरी बघा ते आपण सबस्क्रायबर बोलवायचो, हा. सर्व आपले गेस्ट सबस्क्रायबर आले होते मुली तेव्हा सर्व यायच्या. एक जण 3 रेसिपी बनवायचे, पण बरोबर. मम्मी साईडचं सर्व ते हँडल करायची. बरोबर, भांडी बिंडी घासून मोकळं सगळी. ओके, जाऊ दे. ते आता कांद्याने आपण डोळे समजतात आहेत. हा, म्हणूनच जर साईडला ठेवले. तर आज आपण बनवतो आहे मुरादाबादी पुलाव. आपण ओके. चिकन बिर्याणी पण म्हणतो, पण तो खरा पुलाव आहे. हा, बिर्याणीला लेअर्स असतात ना, ह्याला हा, लेअर नाही याला देणार. layers नाही. तर सुरुवातीला आपण इकडे साजूक तुपात आपण बनवणार आहे. आणि नाजूक तांदूळ आपले घेतलेले 2 कप, ते स्वच्छ धुवून आहे ना भिजत ठेवलेले आहे. हो, तर पाणी नाही ठेवला ना तर ते तांदूळ सुकतात. बरोबर. बरोबर आहे. हा, म्हणून पाणी ठेवायचा, म्हणजे ते तांदूळ त्याच्यामध्ये फुगतात. आणि नाहीतर भात कसा लांब लांब होतो. पाणी नाही ठेवलं तर, सुकतात, आणि पाणी ठेवलं की फुगतात. वा. आता फक्त आता इथे आपली कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला तूप टाकायचं आहे. आता म्हणतील मम्मी की सर्व काम तर मी करून ठेवलं, होय. पण एका रेसिपीचं काम केलं. या पुढे कसं तिला एनर्जी येईल ना बनवायला. हा. हा. तर काजलने मम्मी, काजल लग्न करून आल्यापासून थोडेच रेसिपी खाल्लेत ना तिने, थोडेच असं काढले. काही जास्त खाल्लेले नाहीत ना. नाही. आतापासून सुरुवात. आता आमच्याकडे खाणारे व्यक्ती नव्हते, तर आमची काजल भरपूर आवडीने खाते सर्व गोष्टी. तर आज आम्ही दोघं खाणार आहे, कारण नॉनव्हेज आहे. भाई आणि मीच खाणार. होय. जरा आवाज घ्या, कारण बाहेर दूर जाऊ द्या. तर इकडे साजूक तूप आपलं आणि गरम झालं. मॅरिनेट केलेलं चिकन. येस. ह्याच्यात आपल्याला काय करायचं, कांदे घ्यायचे सर्व. आता कांदा सर्व याच्यामध्ये फ्राय करायचा आहे. हो, आणि आपल्याला हे सर्व हाय हीटवर करायचं आहे. हं. फ्राय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आता पुढचं मी काहीच बोलत नाही, आता सर्व मम्मी बोलणार आहे. आता हे आपण कांदा कसा करायचा, लाल करायचा आहे. आपण बिर्याणीला करतो ना, बिर्याणीला करतो कसा करायचा, तळून घ्यायचा आहे. ते आमची दिल बघा, आता तिने एक चांगला पोज दिला होता आणि पट्टा पण घातला बघा. तर इथे आपले कांदे बघा चांगले फ्राय होतात आहेत, पूर्ण रेड ब्राऊन झाले पाहिजे ते व्यवस्थित एकदम कांदे. आणि ह्याच्यातलेच कांदे आपण थोडेसे असे काढून लाल झाल्यानंतर लास्टला आपण सर्व करताना ते यूज करणार आहे. आणि बाकी इथे बघा दिलूचे आमचे फोटो बघा, दिसते कशी मॉडेल दिसते बघा, छान वाटते ना. लाजली छत्रीच्या आतमध्ये बघा. वा वा, त्या पोज दिलेला आहे. वा, एक नंबर. परत पाठी बघितलं. आणि ही बघा डॉल, ही डॉल तुम्हाला दाखवायची होती. ही आमच्या काजलची फर्स्ट डॉल आहे, जी सांभाळून आम्ही ठेवलेली आहे आतमध्ये. बघा थोडा त्याचा कलर चेंज होतोय, पण आपलं हे हाय हीटवरच आपण करतोय बघा. एक सोय म्हणजे एकत्र व्यवस्थित भाजायचं असतो तो, एक काळा एक गोरा नाही करायचा. आहे ना, हा, तर भेदभाव नाही करायचा. भेदभाव नाही करायचा. नाही चव घेताना भेदभाव व्हायचा. हा. मग एक घास चांगला आणि एक घास कडू, एक गोड आणि एक कडू. कलर चेंज होतोय बघा. असा मस्त लाल कांदा करून घ्यायचा. थोडा सफेद असला ना तरी चालतो, तो काढल्यावर पूर्ण लाल होतो आणि कुरकुरीत होतो. आता मी याच्यातला थोडा काढून घेते. ही आमची पूर्वीची बशी बघा. हा, चहा प्यायची. किती वर्ष अगोदरची आहे ही? भरपूर. 20 वर्ष, हा. 20-25 वर्ष अगोदर. मी लहानपणापासून बघतो ही बशी. होय होय. बाहेरचं पण वातावरण बघा एकदम छान आहे, मस्त वाटतं मला. आपल्याला थोडाच कांदा काढायचा आहे. आता याच्यामध्ये आहे ना, हा कांदा आहे, याच्यामध्ये आपलं मॅरिनेट केलेला चिकन टाकायचं आहे. या रेसिपीमध्ये हळद नाही, मसाला नाही, काहीच काही नाही. नाही. एकदम सोपं आहे रेसिपी. मॅरिनेशनवाला ते आतमध्ये टाकल्यावर सुगंध आला त्याचा एक वेगळाच. आला ना. हो बघा, सर्व आपण घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता ते आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करायचं आहे. वा, त्याची एक वेगळीच रेसिपी झाली ना. हा. आपल्याला वाटणार काय सफेद होईल, पण जास्त सफेद नाही होणार. हां, थोडंसं तर ते कलर ब्राऊन कलर होणार त्याचं ते, आहे ना. एकदम छान आणि एकदम मस्त ढवळून घ्यायचं बघा आपण प्रॉपरली सर्व.
आणि चिकन बरोबर मम्मी मी अर्धा किलो आणलेलं हा आहे. आणि फोडी पण मोठी आणलीस आहे हा, ते बरं झालं. म्हणजे बिर्याणी टाईप कटिंग बोललो त्याला मी. हा. अर्धा किलो थोडं जास्त, म्हणजे 600 ग्राम पकड, 600-750 ग्राम हा. असं. व्यवस्थित आहेत ना. आता इकडे आपण गॅस फास्ट करतो आणि आता आपल्याला फास्ट केलाय गॅस. आता आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित शिजवून भाजून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. चांगला परतून घ्यायचा. हां, आणि पाणी पिणी सुटला पाहिजे त्याचं आता व्यवस्थित आणि त्याचं. पाणी सुटून घ्यायचं. नंतर आपण तांदूळ टाकताना त्याच्यात पाणी ओतायचं. पहिला पाणी नाही ओतायचं. Yes. पाणी ओतायचं ते पण गरम पाणी ओतायचं. बघ उकळी येते ना. हां, तरी 2-3 मिनिटं तरी आपल्याला हे करतच राहावं लागेल हा वाटतं. परत ढवळतच राहायचं. तर रेसिपीला बघा इकडे चांगल्या प्रकारे बॉईल आलेली आहे. आणि एक सांगू का, आतापासूनच एक सुगंध यायला लागला त्याचा. मस्त वाटतं काहीतरी बनतंय आपल्याकडे. भरपूर दिवसांनी रेसिपी बनते आपल्याकडे. वा, एकदम छान. आणि तशी रेसिपीचा सुगंध बाहेर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही ही खिडकी पण उघडलेली आहे बघा. जास्त उघडत नाही, नाही तरी हवा भरपूर येते. तर असं त्याचं पाणी बिनी बघा, आम्ही पाणी न टाकलेलंच नाहीये, ते दहीचंच पाणी दहीचं पाणी आणि आणि चिकनचं पाणी. चिकनचं पाणी आता एक होणार. म्हणजे सुटणार सगळं पाणी. आणि आणि तोपर्यंत मी काय करते माहिती आहे का, गरम पाणी करायला ठेवते. बरोबर आहे. आता तू म्हणशील ही मिरची कशाला, ही मिरची त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला, कच्ची मिरची. तुम्ही बघा, बिर्याणीचे प्रकार असतात. आपली नॉर्मल बिर्याणी, दम बिर्याणी. माझा फेवरेट बिर्याणी म्हणजे बोलतात ना, मला आवडतेच बिर्याणी, तर आपल्याला प्रकार माहिती पाहिजे. नॉर्मल बिर्याणी, दम बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, मलाई बिर्याणी, पनीर टिक्का बिर्याणी, तंदूर बिर्याणी, एक असते. आणि आपल्या रेसिपी झालेल्या आहेत. ही मुरादाबादी बिर्याणीच म्हणतात, पण ती बिर्याणी अशीच असते, पण ती पुलावर असते, पण ती बरोबर. बिर्याणी म्हणून देतात. त्याच्यात मुरादाबादी पण असते. हैदराबादी आपली हिरवी असते. तंदुरी असते आपली, जरा तंदूर दिलेली असते. होय. शेजवान बिर्याणी पण बनवायला लागलेली आहे. आणि आपण एक रेसिपी टाकली होती रेनबो बिर्याणी. रेनबो ती तुम्ही सर्च करा, रेनबो बिर्याणी बाय शुभांगी कीर. मम्मीने नाही बनवली होती, आपण बाहेर बाहेर बनवतात ना ते टोपं घेऊन, त्यांनी बनवून आपल्याला दाखवली. त्यांची होती ती क्रिएशन काहीतरी. तर बिर्याणी भरपूर प्रकारचे असतात. तर इकडे बघा, मिरची असली ना अशी मधीच अशी चिरून घ्यायची. अशी जर मिरच्या चिरून आपल्याला टाकायची आहेत अशी अशी चिरून, म्हणजे मध्ये थोडी चिरायची. का? बिया बाहेर नाही आली पाहिजे त्याची. बिया बाहेर नाही आल्या पाहिजे. तर ह्याचा कॉन्सेप्ट काय बघा, जेव्हा पण तुम्ही बाहेर, मी प्रत्यक्ष जेव्हा बाहेर फर्स्ट टाइम मुरादाबादी बिर्याणी खाल्ली होती ना, तर भाताच्या ह्याच्यातनं ते मिरच्या सुद्धा आल्या होत्या. तर कॉन्सेप्ट विचारला की असं का तुम्ही पूर्ण पण चिरता, त्याला जरा मधी भाग करतात, म्हणजे तर आपला ते तिखटपणा बाहेर यायला पाहिजे. आणि ते स्लो आला पाहिजे. हा बरोबर. होय. पूर्ण चिरली किंवा तोडूनच टाकली आपण, ते पूर्ण तिखट होणार ना ते. होय. तर हे कसं आपल्या भातात आपण जेव्हा खायला घेऊ ना, तेव्हा पण आपल्या भातात ती मिरची आली पाहिजे अशी. बरोबर. ओके. तिकडे आता मी चांगल्या त्याच्यामध्ये मिरची टाकते. 3-4 मिनिटं आपण चांगलं, 4-5 मिनिटं पण झाले तर चांगलं हो. शिजवून घेतो आपण. आणि कांदा बघ दिसतोय काय, कांदा त्याच्यामध्ये शिजून गेला, हो, मिक्स झालं सगळं. कलर आला. आता त्याच्यामध्ये ही मिरची टाकते. मिरची ही सुद्धा या रेसिपीची एक मेन इन्ग्रेडियंट आहे. हा आता त्याच्यावरती मी झाकण मारते आणि 2-3 मिनिटं ना झाकण मारून ठेवते. गॅस कसा ठेवायचा आपल्याला? जरा मीडियम ठेवायचा, आणि म्हणजे करपायला नको. तोपर्यंत आपण तोपर्यंत इकडे गरम पाणी करते. ओके. इथे आपलं चिकन बघा शिजतो आहे. तिकडे पाणी गरम करून घेतलंय आणि इकडे आता तांदळातलं पाणी काढते. आणि इकडे मम्मी अगोदर पण जरा ढवळलाय त्याने. हा ढवळून घेतला, मध्ये मध्ये ढवळायचं आपण. हा, म्हणजे आम्ही एकदा दाखवतो, पण ते 2-3 वेळा तुम्हाला ढवलायला पाहिजे ना ते. ढवळून घ्यायचा असतो. अरे एकदा गॅसवर ठेवला आणि बाहेर बसला ना तर ते करपून जाईल. ह्याला आपण 1 पॉट पुलाव, 1 पॉट बिर्याणी असं म्हणतो ना, की एकाच ह्याच्यात सर्व, मग लेअर लावायची गरज नाही. वा वा, बघा आली का तुमच्याकडे वरती, एकदम सुंदर आणि एकदम छान. बघ व्हाईट होते, व्हाईट कुठे, व्हाईट नाही झाली बघ ती आता. व्हाईट नाही झाली ना, कलर आला ना. हां, असं वाटतंय त्याच्यामध्ये आपण क्रीम वगैरे टाकली आहे की काय, हो बरोबर असं वाटतंय बघ. हम्म. आणि हे चिकन पण कसं शिजवायचं माहिती आहे, आपण बिर्याणीसाठी
80% शिजवतो ना भात, तसं हा चिकन पण 80% शिजवून घ्यायचा. म्हणजे पूर्ण शिजवायचा नाही, कारण तो पूर्ण भात शिजवायचा नाही, कारण भाताबरोबर शिजणार हा, आहे. ते भाताबरोबर शिजतो ना, म्हणून वाफ सगळी माझ्याकडेच येते, नाका तोंडात जाते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी पाणी टाकते. आता तांदूळ किती घेतले? 2 वाट्या ना? 2 वाट्या घेतल्यात बरोबर. मग 2-2.5 वाट्या पाणी घेते. थोडंसं जास्त पाणी. हा. आणि गरम आहे तर मापासाठी घेते. हा, म्हणजे मापासाठी. जास्त पण नाही झालं पाहिजे, नाही तर काय होईल माहिती आहे काय, पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब व्हायला वेळ लागेल मग. होय. बरोबर आहे, टाकून दे तेवढं, बरोबर आहे. मग जास्त होईल का? जास्त 2.5 वाट्या घेते. ओके, म्हणजे मापाने घेत आहे. हा. आणि तुम्हाला इकडे सांगायचं आहे, जर बघा असे तर आपले भरपूर व्ह्युअर्स आहेत जे जुन्यापासून आपले व्हिडिओ बघतात ते, पण जे नवीन व्ह्युअर जॉईन होतात त्यांना माहिती असली पाहिजे की मम्मी ही व्हेजिटेरियन आहे. मम्मी नॉन व्हेजिटेरियन खात नाही आणि खाल्लं सुद्धा नाही लहानपणापासून. होय. ओके, तर जे नाकात तोंडात जे वास जात आहे त्याच्याने मम्मी अर्धी नॉन व्हेजिटेरियन होत आहे. जाऊ ते दे. तिकडे खिडकी उघडी आहे ना, म्हणून ती वाफ इकडे येते आहे. हां, चला आता आपण तांदूळ टाकूया. आता त्याच्यात तांदूळ टाकते. एकदम चांगल्या तर प्रकारे अंगावर उडेल तसा, नाही, नाही. एकदम ओतायचा नाही. हळूहळू हळूहळू. हा. तांदूळ पण किती लांब झाले आहेत. आणि आज ही रेसिपी मला खायची होती म्हणून मम्मीला विचार, आता डिनरची वेळ झाली, आता 9 वाजायला येतील, रात्रीचे दुपारी 8:30. जेवला नाही आहे. मी दुपारी पण नाही जेवले, नाश्ता केलाय का मी? नाश्ता पण नाही केलाय, सकाळपासून तो असाच आहे, कारण त्याला बिर्याणी खायची आहे म्हणून. हां, कारण मला पाहिजेच. बघा हट्टी तर मी भरपूर होतो, पण जेव्हा फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी अंगावर पडते ना, तेव्हा हट्टपणा साईडला ठेवायला लागतं. बरोबर. मी पहिलं पण असंच होतं की मला खायला पाहिजे, म्हणजे मी बाकी काय खाणारच नाही. तसं आज मी केलं, पण म्हणून मी आज स्वतः तयारी करायला लागलो. आणि मी एक ठरवलं होतं की, आणि मी झोपलेली होते. आता तुम्ही सांगा, झोपणार नाही काय? ब्लड थिनरची गोळी. हा, मम्मीचं काय होतं माहिती आहे का, दुपारची ब्लड थिनरची गोळी जेव्हा मम्मीला दिली जाते ना, तेव्हा तिला ना झोपच येते. मग ते एक म्हणून म्हणजे काय असतं माहिती आहे का, त्या गोळींनी मम्मीला कोलेस्ट्रॉल, ब्लड थिनर, अल्सर, बाकी काय हे आपले ब्रेनच्या गोळ्या पण आहे, झोपेच्या गोळ्या सुद्धा आहेत, आणि आता नवीन चालू झाले गुडघ्याचे गोळ्या. गुडघ्याच्या गोळ्या, बीपीची गोळी आहे, भरपूर काय काय आहे. मग त्यामुळे कसं त्यामुळे मी कशी अगदी मरून पडल्यासारखी असते. हा, अंगावर झोप जास्त आहे तुला. झोप जास्त येते. आणि डॉक्टरने पण सांगितलंय की झोपेल ते आपण जेवढे रिकव्हरी होणार, बरोबर. पण थोडीफार एक्सरसाइज पण आपण सुरू करणार आहे आता. जशी ही रेसिपी सुरुवात केली आहे तशीच आम्ही एक्सरसाइज पण तुम्हाला आम्ही दाखवणार, मी करून दाखवणार तुम्हाला. हा, म्हणजे तशी एक्सरसाइज तुम्ही सुद्धा करू शकता. आणि आम्ही 2-3 रेसिपी होतो एक्सरसाइजचे व्हिडिओ टाकलेत ना, ते 10 lakhs क्रॉस झालेत. म्हणजे बहुतेक लोक ते परत बघून करतात आहेत. चला आता एक्सरसाइज करा आणि आता ही बघून ही रेसिपी सुद्धा तुमच्या घरी बनवा आणि आम्हाला फोटो पाठवा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही बनवलात की नाही. आता तांदूळ बघ किती लांब झाले ते. हो, बघ उगले ना. हो. हा, म्हणून मटण आपलं चिकन आपला शिजवून घ्यायचा थोडा. आणि ते पाण्यात भिजवून ठेवलेलं ना आपण. आता तू मॅरिनेट करताना तू मीठ टाकलंय, पण हो. तुला हे टेस्ट करायला लागणार आहे की त्याच्यामध्ये अजून मीठ पाहिजे का नाही पाहिजे. ओके, चालेल. आणि थोडं लागलं तर थोडं आपण ह्याच्यावरती टाकू हा, शकतो. ओके, तर इकडे बघा आपण सूप घेतलेलं आहे. हा, टेस्ट करायला. हे पाणी नाही टाकलं असतं ना, पाणी तर जे चिकनचं आपण जे काढलं असतं त्याला यखनी बोलतात, यखनी. हा. वा वा वा. तुला माहितीये, आठवतंय का हा, आपण आठवला. बोलू पण नको. नाशिक मधल्या ताईंनी आपल्याला हे असं मला सूप दिलं होतं. ते कसलं होतं ते, मटनचं. मटण शिजवला त्यांनी, कुकर मध्ये मटण शिजवला आणि त्याचा सूप आहे ना वेगळा पपुला एवढं वाटीभर तिला करून. म्हणजे सांगा, आणि ते भेजा फ्राय वेगळी, मीठची गरज नाही, वजडी फ्राय वेगळी, किती काय काय केलं त्यांनी. मीठची गरज नाही, मीठची गरज जरा पण नाही. नंतर काय माहिती का, ओव्हरऑल ह्याच्यातच असं मिक्स करून आता खाता येईल सर्व. कारण मीठ भरपूर टाकलेलं मी, म्हणजे व्यवस्थित टाकलेलं. व्यवस्थित टाकलंय ना. तर आता ह्याला व्यवस्थित आता भात पूर्ण पाणी भाताने खेचून घेतला पाहिजे. पाणी बरोबर टाकलं. येस. इकडे बघा आपण झाकण काढलेलं आहे आणि इथे मम्मी काय घेते, गरम पाणी थोडंसं ते केसर घेतलंय. केसर घेतलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तर नसेल तर नाही टाकायचं. गरम पाणी होतं ते वरून ओतायचं आहे ना ते. येस. तर आपण व्यवस्थित त्याला स्प्रेड केलेलं आहे. पाणी त्याचं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे भरपूर. आणि त्याच्यावरती आपण मुरायला पाहिजे.
आपलं जे कांदा आहे ते पण आपण त्याच्यावरती टाकू शकतो मस्तपैकी, म्हणजे अजून कुरकुरीत आणि त्याला अजून चांगला फ्लेवर येईल. बघा सुरुवातीला कांदा टाकला नाही टाकला तरी चालते, पण वरून टाकायचा थोडासा. मला तर भरपूर आवडतं असं टाकलेलं. आणि हाच कांदा भाजीसाठी पण आपण वापरू शकतो, वाटपासाठी वापरू शकतो आपण. इकडे केसरचं पाणी आपण केलेलं आहे. भरपूर छान आणि एकदम मस्त रेसिपी झालेली आहे. फक्त आता त्याला अजून जरा जो पाणी आहे जरा वाफ लावायला द्यायची. आणि वाफ झाल्यावरती गॅस 10 मिनिटांनी बंद करूया. 10 मिनिटं बंद केल्यावर अजून 10 मिनिटं ठेवा आणि आपली रेसिपी सर्व करण्यासाठी रेडी. आतापर्यंत एवढ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसत होतं की मी भांडी घासते ना रेसिपी बनवताना. आज कोण घासताय बघा. आता इथे बघा एक सांगतो, काजल असती तर त्यांनी करू दिलं नसतं, ॲडजस्टमेंट चालू आहे. पण इकडे कसं आपल्याला काहीतरी करायचं आहे तर काम पण आपल्याला करता आलं पाहिजे, बरोबर. पण हे आता रत्नागिरीला असेल तर आमच्याकडे स्टाफ होते, ठीक आहे. रत्नागिरीला बरोबर स्टाफ बी पाहिजे. मुंबईला मासे थोड्या दिवसासाठी तर आपण कामाला नाही ठेवू शकत ना कोणाला. तर सर्व बघा इकडे सर्व क्लिअर करून घेतोय, म्हणजे हे होतच आहे ना तिकडे. इथे आपला भात पण झालाय, गॅस बंद केलाय बघा. आणि इथे बघू भांडी घासतोय, सर्व क्लिअर करून ठेवलं. आणि मला माझ्या जेवतो ना मी जो ताट तो मी पटकन घासून टाकतो, त्याच्यात मी वेट करत नाही. होय, कारण एक एक जेव्हा भांडी पडते ना तेव्हा समोरच्याकडे भरपूर लोड पडतो. हा गावी नाही घासत, गावी कसं आपलं मलाच मॅनेज करायला वेळ नसतो, पण जेव्हा वेळ असतो तेव्हा ते पटकन क्लिअर करून टाकतो मी. अरे का करतो माहिती तुम्हाला माहिती आहे मी, कारण मी दमल्यावरती मी बिर्याणी जास्त खाणार, असा कॉन्सेप्ट आहे. मम्मीला घासायला नको. मम्मीला कशाला, मम्मी भाई असं थोडी घासू शकतात होता. माझी इच्छा आणि मम्मी घासणार आणि भाई घासणार, चांगलं नाही वाटत खायची. तर इकडे आपली मुरादाबादी पुलाव / बिर्याणी तुम्ही म्हणू शकता झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे आम्ही आणि त्याला 10 मिनिटं तसंच राहू दे. त्याच्यात जे सुगंध आहे, जे चव आहे, ते भात चिकन एकत्र मिक्स होते, त्यांचं चांगलं जोडपं बनवू दे आतमध्ये, मग त्यांना खाता येतं. मिठप होते त्यांचं, मिठप होते आतमध्ये. आणि इकडे बघा चांगले ताटं पण, इकडे 2 ताटं चांगले धुवून घेतलेले आहेत, एक भाईसाठी एक माझ्यासाठी. आणि नंतर हे सर्व पण बघा इकडे सर्व वायपर ठेवलेला आहे, वायपरने सर्व खाली करून घ्यायचं. काम करायला लाजायचं नाही. काम करायला लाजत नाही. एकटा पण बघा काम करताना सर्व काम आपण आवडीने करायचं. आता माझी आई करते आहे, माझी बहीण करते आहे, माझी वहिनी करते आहे असं नाही म्हणायचं. बेसिंगमध्ये भांडी दिसली की पटकन घासून टाकायची मुलांनी. मला बघा मला आवडतं स्वतःचं जेवण बनवायला. मला कधी वेळ मिळाला तर मी बनवतो, नाहीतर खायला तर रेडीच असतो. तर खुलजा सिम सिम. इथे कसं आपलं किचन छोटा आहे ना, सगळीकडे आपला किचन छोटाच का मिळतो, फक्त रत्नागिरीला मोठा आहे आपलं. वा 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 एकदम छान. आणि इकडे आपली मुरादाबादी पुलाव रेडी झालेला आहे. तर आपण काढूया का. आणि चिकन बघा ह्याचा व्हाईटच असतो कधी पण, असंच असतं. सुरुवातीला 1 चमचा. हां अरे वा छान. येस बस झालेलं आहे. हे मी सुरुवातीला माझा वाढ सुरुवातीला आपण भाईला द्यायला जाऊया. भाई घ्या तुम्हाला. येस. आणि इथे आपली दुसरी रेसिपी रेडी आहे. दुसरं ताट रेसिपी नाही, दुसरं ताट. बस झालं मी बस. म्हणजे बघा अर्धा किलोच्या ह्याच्यात असं जर ताट वाढला तर माझ्या हिशोबाने 4 ताटं होतील. 4 माणसं खातील. 4 माणसं खाणार ते. आणि अगदीच पोटभर खाणार असेल तर 3 माणसं, बरोबर. तर सॅलड बिलडची आम्हाला गरज नाही, कारण मला आवडत नाही. हातानेच खाणार ना तुम्ही? येस हातानेच खाणार. चला या सर्वांनी खायला. आणि सर्वांनी बाई तुम्ही जेवायला घ्या, स्टार्ट करा. चला आता खाऊन दाखवा कशी झाली. पहिला तर कशी झाली बाई, खावा. मस्त झाली का सांगा. सुगंध लांबून त्याचा एकदम छान येतोय. छान झाले. चिकन बघूया, चिकन शिजला का बघूया आपण. असं वाटतं आपण त्याच्यामध्ये कितीतरी मसाले टाकले, असा कलर आलाय ना त्याचा. तू फोटो काढला का? फोटोच नाही काढला. चिकन पण व्यवस्थित शिजलाय आणि भरपूर गरम आहे ते, भरपूर.
पण मला भूक लागली आहे, दुपारी पण जेवलो नाही मी इकडे. सकाळपासून तो उपाशी आहे. असं रात्री तुम्ही- असं कोण तुमच्यात करतं काय मला सांगा, की आवडीची गोष्ट नाही बनवली की जेवतच नाही. हा, मी आज हट्ट का केला, कारण मीच करणार होतो म्हणून. म्हणून असं मी हट्ट करणं सोडून दिलेलं आहे, कारण रिस्पॉन्सिबिलिटी अंगावर पडलेली आहे. हट्ट आता करू शकत नाही. गरम आहे ना भाई? गरम आहे. चला आता खावा आरामात. एकदम छान. मीठ मीठ बरोबर आहे का मीठ पहिलं? बरोबर आहे. हा चला. बाय बाय. तुम्ही पण रेसिपी बनवा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. मुरादाबादी पुलाव बिर्याणी तुम्ही नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करत नाहीत. दिलू कुठे गेली आपली? दिलू बघा, तिला वाटतंय रात्रच झाली आहे. कशी झोपली आहे बघा दरवाजाला, बाहेरून तिला हवा लागते. कशी झोपली आहे दिलू. ए दिलू, झोपली आहे ती. शेपटी होते.